नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सोयाबीनच्या डिजिटल शेती शाळेत तुमचं स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनची बियाणे निवड या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीविषयी जाणून घेणार आहोत। चला करूया सुरुवात। कोणतंही पीक चांगलं येण्यासाठी बियाणं महत्त्वाचं असतं। तुम्ही वेळेवर पाणी दिलं, खते दिली, कीड नियंत्रण केलं, तण नियंत्रणही केलं, पण बियाणं जर चांगलं नसेल तर पीक चांगले येईल याची खात्री नसते। परंतु बियाणं दर्जेदार असेल तर मात्र पीक यशस्वी होण्याची 100% खात्री असते। संत तुकाराम महाराजांनी तर म्हटलेलेच आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी। बियाणं शुद्ध असेल तर त्या झाडाला रोपाला येणारी फळे किंवा शेंगा नक्कीच दर्जेदार असतात। आणि याच्या विरुद्ध जर अशुद्ध बियाणं असेल तर अशुद्ध बीजापोटी फळे डिसाळ किडकी। हे काय तुकाराम महाराजांनी म्हटलेलं नाही, हे मी म्हणतोय। चला तर बियाण्याचं महत्त्व लक्षात आलं। आता बघूया नक्की कोणते बियाणे वापरावे। तुमच्याकडे जर घरचे बियाणे असेल तर त्याच्या वापराला प्राधान्य द्यावं, पण हे घरचं बियाणं दर्जेदार असलं पाहिजे। बियाणं दर्जेदार आहे की नाही हे कसं ठरवायचं? सोपं आहे। मागच्या वर्षी तुमच्या शेतातलं सोयाबीनचं पीक चांगलं आलं असेल, कीड अथवा रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला नसेल आणि याच पिकामधून निवडून तुम्ही काही बियाणं नीट जपून ठेवलं असेल तर हे बियाणं दर्जेदार आहे असं मानायला हरकत नाही। हे घरचं बियाणं तुम्ही नक्कीच वापरू शकता। इथे एक काळजी मात्र नक्की घ्या। काय असतं, आपल्या घरच्या बियाण्यामध्ये खडे, कचरा, फुटकं बियाणं असू शकतं। बियाण्यातून हा सर्व कचरा, खडे, फुटके दाणे बाजूला काढण्यासाठी या बियाण्याची प्रतवारी करून घ्यावी। आता ही प्रतवारी नक्की कशी करावी यासाठी तुम्ही स्पायरल सेपरेटर वापरू शकता। मित्रांनो, हा स्पायरल सेपरेटर हा असा दिसतो। याच्या वरच्या बाजूला एक इनलेट आहे आणि याच्या खालच्या म्हणजे तळाच्या बाजूला 2 आउटलेट आहेत। आपण आपलं सोयाबीनचं बियाणं हे वरच्या इनलेटमधून टाकलं की ग्रॅव्हिटीमुळे हलकं फुटकं बियाणं, कचरा व खडे हे खालच्या 2 आउटलेटपैकी वरच्या आउटलेटमधून बाहेर फेकलं जातं आणि चांगलं दर्जेदार बियाणं हे खालच्या दुसऱ्या आउटलेटमधून बाहेर फेकलं जातं। आहे की नाही सोपं? आता मित्रांनो, असं होऊ शकतं की तुमच्याकडे असे स्पायरल सेपरेटर नाही आहेत किंवा ते खरेदी करणं तुम्हाला शक्य नाही। अशा वेळी तुम्ही घरगुती पद्धतीने म्हणजेच सुपामध्ये सोयाबीन पाकडून परंपरागत पद्धतीने त्याच्यातील खडे, कचरा व फुटकं बियाणं साफ करू शकता। यापैकी जी पद्धत तुम्हाला जास्त सोयीची वाटते त्या पद्धतीचा अवलंब करा आणि घरच्या बियाण्याची प्रतवारी अवश्य करा। घरचं बियाणं नसल्यास कोणते बियाणे विकत घ्यावे? कृषी सेवा केंद्रातून बियाणं खरेदी करायचं म्हटलं की आपल्या सर्वांच्या समोर पहिला प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे नक्की कोणतं बियाणं खरेदी करावं, त्याची किंमत किती असेल आणि खरेदी केलेलं बियाणं उगवेल का? बरोबर ना मित्रांनो? कृषी सेवा केंद्रात सोयाबीनच्या एकाच जातीचे साधारण 3 प्रकारचं बियाणं उपलब्ध असतं। यापैकी पहिलं असतं सुट्टं बियाणं, दुसरं असतं सत्यतादर्शक बियाणं, यालाच आपण ट्रूथफुल सीड असं म्हणतो, आणि तिसरं असतं प्रमाणित बियाणं म्हणजेच सर्टिफाईड सीड। आता तुम्ही म्हणाल, ही काय भलतीच नावं सांगताय राव, ही बियाणं ओळखायची कशी? चला समजून घेऊया। यापैकी सुट्टं बियाणं हे पोत्यात भरून ठेवलेलं असतं। हे बियाणं ना कुठल्या कंपनीचं असतं ना त्याला कोणी प्रमाणित केलेलं असतं। हे बियाणं दुकानदार त्याच्या पोत्यातून काढून आपल्या पोत्यात टाकून देतो। सुट्टे बियाणे सर्वात स्वस्त असतं आणि दुकानदार या बियाण्याची कुठलीही पावती देत नाही, कारण हे बियाणं उगवेल की नाही हे त्यालाही ठाऊक नसतं। त्यामुळे कृपया सुट्टं बियाणं घेऊ नये। दुसरं बियाणं सत्यतादर्शक बियाणं, याचं पॅकिंग एकदम चकाचक केलेलं असतं। हे बियाणं सुट्ट्या बियाण्यापेक्षा थोडं महाग असतं।
हे बियाणं बियाणे बनवणाऱ्या कंपनीने प्रमाणित केलेलं असतं, परंतु शासनाने प्रमाणित केलेलं नसतं. त्यामुळे हे बियाणं कंपनीच्या विश्वासार्हतेवर तुम्ही खरेदी करू शकता. तिसरं आणि महत्त्वाचं बियाणं म्हणजे प्रमाणित बियाणं. हे सत्यतादर्शक बियाण्यापेक्षा थोडं महाग असतं. हे बियाणं कंपनीनं तर प्रमाणित केलेलं असतंच, शिवाय शासनाच्या बीज प्रमाणीकरण यंत्रणेकडूनही प्रमाणित केलेलं असतं. हे बियाणं ओळखण्याची खूण म्हणजे त्याच्या तोंडाला निळ्या रंगाचा टॅग असतो. टॅगवर सर्टिफाईड सीड्स म्हणजेच प्रमाणित बियाणं असं लिहिलेलं असतं. जर तुम्ही सोयाबीनचे प्रमाणित बियाणं एकदा खरेदी केलं व पीक आल्यावर त्यातल्या चांगल्या बिया निवडून पुढील वर्षासाठी बाजूला ठेवल्या, तर ते पुढील 2 ते 3 वर्ष उगवण क्षमता तपासून तुम्ही वापरू शकता. प्रत्येक वर्षी नवीन बियाणं खरेदी करायची गरजच नाही. म्हणून शक्यतोवर सोयाबीनचं प्रमाणित बियाणे खरेदीलाच प्राधान्य द्यावं. चला पुढे जाऊया. मित्रांनो, या आहेत सोयाबीनच्या काही सुधारित जाती. या चार्टचं नीट निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल यामध्ये कुठली जात कुठल्या वर्षी प्रसारित केली आहे, तिचा कालावधी किती आहे आणि तिची सरासरी उत्पादकता किती आहे. या माहितीबरोबरच ही जात कुठल्या कीड व रोगास प्रतिकारक्षम आहे की मध्यम प्रतिकारक्षम आहे याची सविस्तर माहिती या चार्टमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या चार्टचा नीट अभ्यास करा. या चार्टमध्ये दाखवलेल्या जातींचे प्रमाणित बियाणं तुम्हाला कृषी विद्यापीठं, कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी सेवा केंद्रात उपलब्ध होईल. या चार्टमधील जी जात तुमच्या परिसरात उपलब्ध असेल, चांगली येत असेल, त्या जातीची तुम्ही निवड करू शकता. एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, जातीची निवड करताना जास्त उत्पादनासोबतच कीड व रोग प्रतिकारक क्षमता, त्या जातीचं सोयाबीन मशीनने कापणी करता येतं का, त्या जातीच्या शेंगा लवकर फुटायला सुरुवात होते का, हे गुणधर्मही लक्षात घ्यावे. म्हणून शक्यतो 10 वर्षापेक्षा जुन्या असलेल्या जाती वापरणं टाळावं. कारण या 10 वर्षात आपल्या कृषी विद्यापीठांनी नवनवीन जाती तयार केलेल्या आहेत, ज्या सोयाबीनवरील काही किडींना, रोगांना मध्यम प्रतिकारक्षम आहेत. ते आपल्याला आत्ताच्या चार्टवरून लक्षात येईल. लक्षात घ्या, या चार्टमधील फुले संगम, फुले किमिया, फुले अग्रणी यासारख्या जातींचा कालावधी हा जमिनीच्या प्रकारानुसार 10 ते 15 दिवसांनी बदलू शकतो. म्हणजेच जर तुमची जमीन भारे असेल तर हा कालावधी 10 ते 15 दिवसांनी वाढतो आणि जर तुमची जमीन मध्यम असेल तर हा कालावधी आहे असाच राहतो. आता बघूया बियाणे खरेदी करताना व वापरताना नक्की काय काळजी घ्यावी. यामध्ये बियाणे खरेदी करताना दुकानदाराकडून सही शिक्क्यासह पक्की पावती घ्यावी. पेरणीच्या वेळी पिशवी फोडताना ती खालून फोडावी, जेणेकरून पिशवीवरचा टॅग आणि सील तुटणार नाही आणि ती पिशवी जपून ठेवता येईल. आणि ही पावती व पिशवी बियाणं उगवेपर्यंत नीट जपून ठेवायची बरं का, कारण भविष्यात बियाणं जर उगवलं नाही तर तुम्ही या पावती व पिशवीच्या आधारे कायदेशीर दाद मागू शकता. बियाणे हाताळताना घ्यावयाची काळजी. बियाण्याची साठवणूक ही कोरड्या जागेवर सावलीत करावी आणि मुंग्या, सोंडी व इतर किडे नसणाऱ्या ठिकाणी करावी. सोयाबीनसारखी द्विदल बियाणे हाताळताना ते जोरात खाली फेकू नये. असे केल्यास त्या बियाण्यावरील टरफल निघते, ते बियाणं फुटतं आणि त्यामुळे त्याची उगवण क्षमताही कमी होते. बाजारातून आणलेलं बियाणं डोक्यावरून सरळ जमिनीवर फेकलं की त्याची उगवण क्षमता ही किमान 25% कमी झालीच म्हणून समजा. म्हणून बियाण्याची पिशवी कधीही खाली फेकू नका, अलगद खाली ठेवा. चला, बियाण्याची निवड तर झाली. आता बघूया या बियाण्याची उगवण क्षमता नक्की कशी तपासावी. पण त्याआधी उगवण क्षमता म्हणजे काय हे जाणून घेऊया. तुम्ही बाजारातून विकत आणलेल्या सोयाबीनच्या पिशवीवर त्या बियाण्याची उगवण क्षमता ही लिहिलेली असते. उदाहरणादाखल आपण समजूया की उगवण क्षमता 80% असं पिशवीवर लिहिलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही या पिशवीतील सर्व बियाणं पेरलं तर त्या बियाण्यापैकी 80% बियाणंच उगवेल. पण मित्रांनो, या पिशवीवर लिहिलेल्या उगवण क्षमतेवर तुम्ही विसंबून राहू नका.
मित्रांनो, नीट लक्ष देऊन ऐका. मागच्या वर्षी महाराष्ट्रात बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केली, पण काही शेतकऱ्यांचं सोयाबीन हे उगवलंच नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि त्यांचा एक हंगाम अक्षरशः वाया गेला. ज्यावेळी या बियाण्याची प्रयोगशाळेत तपासणी केली गेली त्यावेळी असं लक्षात आलं की या बियाण्याची उगवण क्षमता ही 25%च होती. फक्त एक छोटीशी स्टेप म्हणजे बियाण्याची उगवण क्षमता तपासणे ही न केल्यामुळे या शेतकऱ्यांचा एक हंगाम वाया गेला. काय असतं, घरचं किंवा बाजारातून आणलेलं बियाणं जर उगवलं नाही तर आपला खतावरचा खर्च, मनुष्यबळावरचा खर्च, तसेच संपूर्ण एक हंगाम वाया जातो. कधीकधी आपल्यावर दुबार पेरणी करण्याची वेळ येते. अशी परिस्थिती आपल्यावर उद्भवू नये म्हणून बियाणं घरचं असो अथवा विकतचं, बियाण्याची उगवण क्षमता ही तपासलीच पाहिजे. आणखी लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे तुमच्याजवळ बियाण्याच्या ज्या बॅग असतील त्या प्रत्येक बॅगची उगवण क्षमता ही वेगवेगळी तपासलीच पाहिजे. आता ही उगवण क्षमता नक्की तपासायची कशी? अगदी सोपं आहे. दाखवल्याप्रमाणे एक गोणपाट ओलं करून घ्या. आता पेरावयाच्या बियाण्यातील प्रातिनिधिक स्वरूपाच्या अशा कुठल्याही 100 बिया रँडमली निवडा व त्या गोणपाटावर दाखवल्याप्रमाणे 10-10च्या 10 ओळी करून एकमेकापासून 1.5 ते 2 सेंटीमीटर अंतरावर ठेवून द्या. एकदा बिया ठेवून झाल्या की त्यावर दुसरं ओलं केलेलं गोणपट दाखवल्याप्रमाणे झाकून टाका. त्यानंतर आपण योगा मॅट किंवा चटईची जशी गुंडाळी करतो तशी हलक्या हाताने गोणपाटाची गुंडाळी करून घ्या. ती गुंडाळी 3 ते 4 ठिकाणी दाखवल्याप्रमाणे सुतळीच्या साह्याने हलकीच बांधून घ्या आणि तशीच थंड ठिकाणी सावलीत ठेवून द्या. आता गोणपटाची ही गुंडाळी पुढील 4 दिवस थंड ठिकाणी सावलीत अशीच ठेवायची आहे. ओलावा टिकून राहण्यासाठी त्यावर गरजेनुसार पाणी शिंपडून गोणपाट ओले ठेवा. 4 दिवसांनी ती गुंडाळी उघडून चांगले कोंब आलेले दाणे वेगळे करा व ते मोजा. किती टक्के दाण्यांना चांगले कोंब आलेले आहेत ते तपासा. हीच आहे आपल्या बियाण्याची उगवण क्षमता. म्हणजे 100 पैकी जर 75 दाण्यांना चांगले कोंब आले असतील तर आपल्या बियाण्याची उगवण क्षमता झाली 75%. लक्षात घ्या, 70% किंवा त्यापेक्षा जास्त बियांना चांगले कोंब आले असतील तर आपल्या बियाण्याची उगवण क्षमता ही एकदम चांगली आहे. पेरणीसाठी असे बियाणे शिफारस केलेल्या मात्रेइतकेच म्हणजे 26 ते 30 किलो प्रति एकर या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. परंतु जर उगवण क्षमता 60 ते 70%च्या दरम्यान असेल तर मात्र पेरणीसाठी बियाण्याची मात्रा जरा वाढवावी लागते. यासाठी एक ठोकताळा म्हणजे दर 1% कमी उगवण क्षमतेमागे अर्धा किलो बियाणं वाढवायचं. म्हणजे उगवण क्षमता जर आपली 70% पेक्षा 1% कमी म्हणजे 69% असेल तर अर्धा किलो बियाणं जास्त वापरावं. आणि जर उगवण क्षमता ही 70% पेक्षा 4% कमी म्हणजे 66% असेल तर 2 किलो बियाणं अधिक वापरावं. इथं लक्षात घ्या की बियाण्याची उगवण क्षमता ही 60% पेक्षा कमी असल्यास ते बियाणं पेरणीसाठी वापरू नये. मित्रांनो, तुमच्या फायद्याची एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे. नीट लक्ष द्या. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सोयाबीनचं बियाणं हे बाजारात खूप महाग विकत मिळतं. तसेच ते योग्य दर्जाचं मिळेल याची पुरेशी खात्री नसते. यावर काही उपाय आहे का? नक्की आहे. यावर उपाय म्हणजे ग्राम बीजोत्पादन. म्हणजेच आपल्या गावासाठी लागणारं सोयाबीनचं बियाणं आपण आपल्या गावातच तयार करणे. आहे की नाही भन्नाट कल्पना? हे नक्की कसं करायचं तर बघा, गावाने एकत्र येऊन दरवर्षी आपल्याला सोयाबीनचे नक्की किती बियाणे लागते याचा अंदाज घ्यावा. मग हे बियाणं तयार करण्यासाठीचं क्षेत्र ठरवून त्यावर एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने सोयाबीनची लागवड करावी. यासाठी आपण कृषी विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्राकडून सोयाबीनचं प्रमाणित बियाणं विकत आणू शकतो.
आणि यासाठीचा खर्च आणि कष्ट दोन्ही सामूहिक असतील. मग पुढल्या वर्षी याच शेतातील बियाणं हे संपूर्ण गावाला सहज उपलब्ध होईल. पुढच्या वर्षी बियाणे खरेदी करण्याचा संपूर्ण गावाचा खर्च वाचेल. गावात जर समजा 1000 एकर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड होत असेल तर साधारणतः संपूर्ण गावाचे 30 लाख रुपये वाचतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण गावाला दर्जेदार आणि खात्रीशीर असं सोयाबीनचं बियाणं सहज उपलब्ध होईल. आहे की नाही कमाल? याची काही यशस्वी उदाहरणं आपल्यासमोर आहेत. साताऱ्यातील महागाव, चिंचनेरनीम, नागठाणे या गावांनी मागील वर्षी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवला आणि यावर्षी या गावांना सोयाबीनचं दर्जेदार बियाणं मुबलक प्रमाणात उपलब्ध झालं आहे. प्रत्येक गावाने ग्राम बीजोत्पादनाचा हा उपक्रम नक्कीच राबवायला हवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सोयाबीनच्या बियाणे निवडीबाबत आपण सविस्तर माहिती घेतली. आता बियाणे निवडीबाबत तुम्ही दक्ष राहाल अशी आम्हाला खात्री आहे. चला तर पुन्हा भेटूया डिजिटल शेती शाळेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण लक्षात आहे ना, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.